मित्रांनो, सर्व मजेत आहात ना? आम्ही सुद्धा मजेत आहे. आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन, म्हणजे आपल्या विदर्भातील आपण त्याला पंढरपूरच म्हणतो, जे आहे शेगाव. सो गणगणगणात बोते हा आज जो मंत्र आहे, आज आपल्या विदर्भामध्ये सर्वांच्या घरी जो आहे बोलला जातो. आणि आज जे आहे आमच्याकडे जे आहे ना उरुस, म्हणजे पुण्याला एक उरुस म्हणतात, भैरवनाथ मंदिर आहे वडगाव शेरीचे जे ग्रामदेवत असं म्हणतात त्यांना, त्यांचा आज उरुस म्हणजे यात्रा इथे भरलेली आहे. पण आज आम्ही जातो आहे आता भाविक मी आणि भाविकचे बाबा गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये भाविकला नमस्काराला घेऊन. सो मी तुम्हाला भेटते तिथे, तर आपण दाखवते की भाविक काय करतो आहे. आणि तुम्हाला भाविकच्या दोन मावशांना सुद्धा भेटवते, ठीक आहे. हे बघा भाविकचे बाबा तयार झाले आहेत, बाहेर निघाले. भाविकची छोटी मावशी खूप शॉपिंग करून आली आहे, बघा तिने काय काय घेतलं आहे. आणि ती भाविकला देते, म्हणजे भाविकने सुद्धा मला घेऊन मागितलं पाहिजे. आणि भाविकची मोठी मावशी, जे मावशा जे आहे जरा जास्तच मोठी आहे त्याच्या, ठीक आहे. तर भाविक आता खुश आहे सकाळपासून, त्याला बलून्स पण दिसले, त्याला बलून पण घेऊन द्यायचे. सो तुम्हाला आता मी भेटते गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. आता मी तिकडेच जातोय, तिथे तुम्हाला दाखवते. ज्यांनी मास्क नाही लावलं ते हे लोक इथनं बाहेरून मास्क देत आहेत, आणि सोबतच सर्वांना सॅनिटायझर सुद्धा प्रोव्हाइड करते. त्याच्यामुळे इथे कोविडचे जे गाईडलाईन्स आहेत ते फॉलो होते. इथनं असं पूर्णपणे क्यू आहे, आणि क्यू पास केल्यावर इथे या बाजूला इथे मंदिर आहे. त्यांनी डेकोरेशन फार मस्त केलं आहे आणि त्यांनी मला जर आतमध्ये शूट करायला मिळालं तर मी नक्की शूट करेल, पण नाही मिळालं तर नाही करू शकत, कारण की इथे लोक जास्त आहेत, क्यू खूप मोठा आहे. त्यांना पण मॅनेज करायचं तर आपण करू समजू शकतो त्या गोष्टी. आमचं दर्शन झालं आहे. ॲक्च्युली आतमध्ये ब्लॉगिंग किंवा काही शूट करायचं परमिशन नसल्यामुळे मी शूट नाही करू शकतो. इथे यांनी इथे बघू शकतात घेऊया. साथ मिळालं आहे. सो यालाही भाग्य लागतं प्रसादाला, आणि म्हणून मी सचिनला म्हटलं की आपण जाऊन येऊ. सो आता मी प्रसाद पहिले फिनिश करते, कारण की मग मी भाविकला घेईन, तेव्हा मग सचिन प्रसाद खाऊ शकेल. घरी निघतो आणि घरी गेल्यावर आता आणखी काय जेवणाचा प्लॅन आहे ते करायचं आहे. सो घरी भेटते तुम्हाला मी आता. मी पोहोचलो आहे बिल्डिंगमध्ये, आलो आहे तुम्ही बघू शकता. आणि आज आमच्या इथे उरुस आहे हे बघा. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की भैरवनाथाची जी आहे यात्रा आहे. सो इथे खूप सारे टॉईज वगैरे सर्व घेऊन जातात, तर भाविकला सुद्धा टॉईज घ्यायचे होते, म्हणून आम्ही आता टॉईज घेण्याकरिता चालू आहे. त्याला थोडं पोहोचलेलो आहे आणि काम तर फार गर्दी होती, आणि आम्ही भाविकला जास्त काही टॉईज घेतले नाही. एक ते तो बलून घेऊन मागवत होता ॲक्च्युली, त्यामुळे तो जो हनुमानजीचा गदा असतो ना तशा टाईपमध्ये एक त्याला टॉय घेऊन दिलं, आणि त्याच्यासाठी चप्पल घेतली आणि लगेच चालू खूप गर्दी आहे त्यामुळे. आणि सोबतच येताना मी थोडंसं हे गजानन महाराजांच्या नैवेद्यासाठी सुद्धा थोडं ज्वारीचं पीठ वगैरे घेऊन आले. आज आमदे तर खूप जास्त थकले सकाळी. मॉर्निंगला असं झालं की घरचे काम आणि ऑफिस मध्ये ऑफिस सुरू असल्यामुळे मला ना भांडे घासायलाच वेळ नाही मिळाला. तर आता मला भांडे घासायचे आहे, नंतर मग मी स्वयंपाक करीन, नैवेद्य दाखवेन, नंतर आम्ही जेऊ. तुम्ही बघू शकता घडीमध्ये ऑलरेडी 10 वाजलेत. सो खूप हॅक्टिक दिवस आहे, हॅक्टिक दिवस होता फार. आता लेट्स गो, कामं करते आणि तुम्हाला भेटते नैवेद्य कर भांडे घासल्यानंतर. आता आमच्याकडे आज भाकर, बेसन आणि ठेचा याचा नैवेद्य आहे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त. तर आता मी तुम्हाला दाखवतो स्नेहलनी काय काय बनवलंय आज आमच्याकडे. आणि भाविक बघा कशी मस्ती करतो. भाविक बेसन पण झालाय, तवा गरम करायला ठेवलाय, ठेचा इथे रेडी आहे. आता फक्त बनवायचं आहे ते म्हणजे बाकी झालं की नैवेद्य दाखवणार मी, आणि नंतर आम्ही जेवण करू. तुम्हाला भेटते मी.
खरं तर स्नेहलला भाकर जमत नाही, पण स्नेहल करून बघतोय बघा। मला नाही जमत भाकर, पण ट्राय मी मला जेवढं जमते तेवढं मी राजकोट वरून शिकले। जेव्हा मी हॉस्टेलला होते 3 महिने राजकोटमध्ये, तेव्हा त्या मुलींकडनं मी भाकर बनवायला शिकले। ॲक्च्युली त्या खूप मस्त बाजराचा रोटला बनवतात। काही काही गोष्टी आपण कोणाकोणाकडून तरी शिकत असतो ना। भाकर याकरिता शिकली कारण की भाकर मला आवडतं म्हणून ती शिकलेली आहे। आमच्या इथे ना देवघर व्यवस्थित नाही आहे, म्हणजे काय झालं की भाविकमुळे आम्हाला वरती देव ठेवावं लागले। आता देवघर घ्यावं लागेल, आता नेक्स्ट जे टार्गेट आहे ते देवघरच घ्यायचं आहे। त्यामुळे सचिननी या पद्धतीने इथे नैवेद्य पकडून आहे, तर मी देवाला पाणी फिरवते आणि त्यानंतर जे आहे जेवण करायला सुरुवात करते। हे बघा, मी नैवेद्य बनवलं आहे, ठेचा, झुणका भाकर आणि फोडलेला कांदा, जो की जे आहे गजानन महाराजांचं फेवरेट होतं। सो आता भेटते मी तुम्हाला जेवायच्या वेळेस। हा भाविक बघ इतका त्रास देतो आहे ना, अति त्रास देतो आहे। तरीसुद्धा मी बनवलं आहे, कारण की भाकरी किंवा वरण भात भाजी पोळी हा जो स्वयंपाक आहे तो मला अगोदरपासून बनवायला कंटाळा येतो, त्यामुळे मी नवीन नवीन रेसिपीज बनवत असते। तुम्ही जर अजूनही माझ्या रेसिपीजच्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर तुम्ही फॉलो करू शकता स्नेहल किचन लाईफ म्हणून। तिथे माझ्या नवीन नवीन रेसिपी मी अपडेट करत असते। सो आता मी हा जो ब्लॉग आहे इथे थांबवते आणि जेवण केल्यानंतर मला घर आवरून नंतर झोपायला जायचं, जो मॉर्निंगला आपला रुटीन सुरू होणार आहे। त्यामुळे टिल टाईम प्लीज डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल भाविक अँड अरस भाविक अँड फॅमिली। अँड आम्ही तुम्हाला उद्या भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये। तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री।